तुझ्या आईला बोलवते. काय आलं? ये वेलकम. बर्थडे सेलिब्रेशनचं. हां आता हे आपल्याला खोलायला लागेल. हां सर्वांना बोलूया आपण. आता सर्व गेस्ट सिल्वरचे ग्राउंडचे सर्वांना बोलूया आपण. हे कसं वाटतं मला? छान वाटतं. आता जो आपल्या इकडे बर्थडे सेलिब्रेशन होतोय त्यासाठी ह्यांनी जी आयडिया केली ना ही छान आहे मम्मी. अजून एक आपण काय केलं इकडे सेंटरला दिल बनवलंय है ना आणि केक पण एकदम सुंदर आहे. पेटवा. माझा नवराच सुंदर आहे. अरे वा. काय मेन त्या माणसामुळे मजा ना. बरोबर. नंतर मग सर्वांनी फुगे तरी काढा. नंतर सर्वांनी फुगे फोडायचे आता. चला आता इकडेच एक गोल्डवाले आहेत. आता आपण सिल्वरवाले आणि ग्राउंडवाल्यांना पण आतमध्ये बोलवूया आपण. चला जास्त मंडळी बरं आहे ना. मग आजूबाजूवाल्यांना सर्व गाववाल्यांना बोलूया आणि मेणबत्त्याचं काम करूया नंतर बोलूया. चला बर्थडे बॉयचं नाव कृष्णा नाईक. हां आणि तुमचे मिसेस बरोबर तुमचा मुलगा आशिष नाईक. हां आणि आमचे सबस्क्रायबर कोण आहे इकडे? दोघं. हे दोघं आम्ही दोघं. आणि त्या दोघांनी तुला धरून आणलं. आणि स्नेहल पण आपले गेस्ट आहेत बरोबर ना. हे पण आई वडिलांबरोबर आलेत ना. नाही. आणि तुमचं नाव? कीर्ती. तुम्ही कुठून आलात? पुण्यावरून. पुणे. तुम्ही मुंबईवरून आणि तुम्ही पनवेलवरून. ओके. आज जाऊन कुठेतरी वेळ मिळाला मग मी हे आणलेलं यूज करायला. नाही 2-3 बर्थडे असेच गेले. काय नाही आता तुमचं लग्न झालंय ना मग तुम्ही नाव घ्यायचं आता. नाही मला नाही येत ते नाव. हे बघा. ही आयडिया छान आहे. मला लय आवडली वाली. क्लॅप करा सर्वांनी. हा बघा हा वेगळा ह्याच्यात होता तिकडे. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर पप्पा. हॅपी बर्थडे टू यू. फोटो हा काढलाय मम्मी. म्युझिक लावा म्हणते. बोला ना काय म्युझिक लावते मला. आता डान्स करायची म्युझिक लावू का? डान्स कराल तुम्ही? डान्स केला तर मजा येईल ना. डान्स करणार रोज. पहिले म्युझिक तर लाव. ती तू पण गाणं गा एक. ती तो कभी से गातेस ना. काका परत गाणं म्हणा तुम्ही हॅपी बर्थडेचा. काय बाबूचं नाव काय? कवीर. हे घे. काय करू परत भरवा जास्त भरवा पण म्हणजे IPL मॅच बघितलं नाही तिकडे बघा कुठे भरवतात. अरे बापरे. बघा तुमच्या वाईफने एवढा म्हणजे उत्सुकताने सर्व करून घेतलंय. मला सकाळपासून सांगतात आपण करूया. मी बोला टाइम काढतोच बोललो. करूयाच बोललो. हा बोला बोला. जे आहे ते तिच्यामुळे. वा नाही मी कमवलं. हा राखलंय. क्या बात आहे. नाही बरोबर आहे. माणसं कमवतात. वाईफने सर्व कसं सेव्हिंग केली पाहिजे व्यवस्थित. राखलंय म्हणून तर आज मी सेफ आहे. असं काय नाही. सर्वांच्या काय मला बोलता येत. सर्वांनी कोऑर्डिनेट सर्वांनी व्यवस्थित सर्वांनी केलंय ना. पण हल्लीच्या जनरेशन मध्ये आहे ना हे राहिलं नाही. बरोबर बोल. जनरेशन मध्ये या केक संपला दुसरा केक द्या. या. या
आता बर्थडे बॉय आणि त्यांच्या मिसेसला आपण विचारूया, तुम्ही ह्यांच्याबद्दल एक अशी गोष्ट सांगा जे तुम्हाला लय आवडते. म्हणजे एवढं वर्ष, आता किती वर्ष झाली तुम्हाला मॅरिड लाईफला? 36. तुम्हाला रॉंग बोलले बघा. 36. हां चला, तुम्हाला ह्यांच्याबद्दल काय आवडतं? स्पष्ट व्यक्तीपणा. हां हां स्पष्ट. व्यक्तीपणा. आणि जे काय आहे ते काही असू दे, चांगलं असू दे वाईट असू दे, हां ताड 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 बोलायचं. आणि तुम्हाला काय आवडतं हो ह्यांच्याबद्दल? माझ्यावर जास्त प्रेम करते. हे काय बोललं? IPL बघत? IPL आहे, म्हणजे IPL बघ. हां. आणि तुला आई बाबांबद्दल काय बोलायचं? काय नाही, सपोर्टिव्ह आहेत, चांगले आहे. मिक्स आहे. असंच पाहिजे की घेऊन या आमच्याकडे सर्वांनी. आणि बाकीच्यांना पण विचारायचं आहे, तुम्ही तर आत्ताच आलात, तुम्हाला एक दिवस, आता तुम्हाला फक्त 2 तास झाले येऊन, तुम्हाला 1 दिवस झाला ना, तुम्हाला कसं वाटतं इकडे दोघांना? केक आवडला? आणि बाहेरचं एन्व्हायरमेंट कसं आहे? पेटला नशीब. आणि बाहेरचं एन्व्हायरमेंट कसं आहे आपलं? छान आहे. तुम्ही तर 2 तास तर झाले तुम्हाला, आम्ही बघून आलो. बाहेर फिरून आला. आणि तुम्ही पण आज सकाळीच आलात ना? फिरून आलो, हो. तुम्हाला हा गोल्डनचा एक्सपिरियन्स कसा वाटला? एकदम मस्त आहे, आवडला? चांगलं आहे. रूम एकदम मस्त ठेवत आहे आणि मस्त लाइटिंग एकदम मस्त सुंदर, आहे. छान आहे. सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तान. मेरा जूता है जापान, ये पटलून इंग्लिस्तान. सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तान. मेरा जूता है जापान की. चलना जीवन की कहानी, रुकना मौत की निशान. सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तान. मेरा जूता है जापान, ए पटलून इंग्लिस्तान. सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तान. मेरा जूता है जापानी. वा वा वा, काय करता? चला आता लाईनीतून सर ही जर झाला की मग तुम्ही म्हणणार आहे ना गाणं? मला काय, माझा आवाज नाही चांगला. चला स्नेहल गाणं. कितीच्या बनी तिथे नाचला ग मोर. कितीच्या बनी तिथे नाचला ग मोर. गहिवरना मेघन भी सोडला गधीर. कितीच्या बनी तिथे नाचला ग मोर. बापरे, बरं आपण तर असंच बोलत होतो. ही तर एक सिंगर आहे इकडे. नाही छान. तू क्लासेस घेते का? शिकते. नाही खूप छान आहे आवाज. आणि सर्व बघणाऱ्यांनी पण जेव्हा आम्ही इकडे सांगतो ना क्लॅप वाजवायला, तेव्हा तुम्ही पण क्लॅप वाजवायचं घरी, बरोबर ना? मी तेव्हा जाऊन एक इन्व्हॉल्वमेंट होते. इथेच नाही तर तुम्ही असं वाटेल की इकडेच आमच्यासोबत आहे. तुम्ही पण वाजवा. हां आता बघा एक एक करून सर्वांना इंटरेस्ट होतो. मी एक जनरली बोललो की बाबा गाणं म्हणून दाखव, होतात ना एक से बडके रे का इकडे. हां तर आता तुम्ही नाव घेताय राईट? हां चला नाव घ्या. हिमालयाच्या पायथ्याशी पहिला हिमालयाच्या बाजूला तरी या. हां आता म्हणा. हां हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी आणि कृष्णाचं नाव घेते बड्डेच्या दिवशी. क्या बात आहे. चला क्लॅप करा. हां तुम्हाला एक येतं ना ते नाव, ते घेतलं काका तरी चालेल. चालेल. मेथीची भाजी पौष्टिक आहे. करा बोला. तुम्ही घेता ना? नाही. हां आता हे आपल्याला थोडंसं डान्स करून दाखवणार आहे राईट? ट्रॅक कोणतं? आता सर्व पब्लिक आपली बाहेर गेली आहे, आपण पण जाऊया. तर आता आपल्याला आपले एक गेस्ट डान्स करून दाखवणार आहे. गाणं तर सर्वांनी ऐकलंय. हा कसं वाटलं तुम्हाला डान्स सर्वांना? चला. तर बड्डेमध्ये सेलिब्रेट चांगलं झालं. सेलिब्रेशन चांगलं झालं. भाषण करते. कोण भाषण? आता जेवल्यावरती.
चला आता जेवूया आपण सर्वांनी. आणि ते मागे म्हणायचं तुला म्हणायचं तुला छान छान म्हण. थांब हे सर्व सायलेंट करूया. चला स्नेहल मॅडम कोणतं गाणं? मागे उभा मुकेश, पुढे उभा मुकेश. आशा भोसले यांनी गायलं. गायला आहे का? ठीक आहे. आता नेक्स्ट तू. चला रेडी बोल गा. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, जटाजूट माथ्यावरी चंद्रकला श्रीधरे, जटाजूट माथ्यावरी जन्म जन्मांचा हा योगी, संसारी आनंद भोगी, जन्म जन्मांचा हा योगी. पूर्ण व्हिडिओ मध्ये हा ते एक बोलत ना एक फन एलिमेंट हवा ना काहीतरी, एक नॅचरल व्हॉइस बरोबर काहीतरी एक फन एलिमेंट. तुम्ही ही जी आई ना तर हिचा बॅकग्राऊंड म्युझिकल आहे का? नाही ना? नाही घरात काही नाही. तर आमचा व्हिडिओ बघून कोणी ऑफर दिली तर घ्या. बघू शकतात ना आपल्याकडे किती डायरेक्टर्स आणि सर्व बघतात. आमच्याकडे बघणारे खूप आहेत. हां तुझं नाव सांग मला. स्नेहल स्नेहल नागले, ओके ठीक आहे. आणि राहणारे मुंबई. मुंबई. सर्वांनी सहकार्य केलं आणि मस्त झाला, छान बर्थडे झाला. आणि आमच्या व्ह्युअर्सलाही थँक्यू म्हणा मग सर्वांनी. म्हणजे तुम्ही पण एक आपले व्ह्युअर्सच होतात ना. हा हां मग ते पण त्यांनी पण समजा बघून क्लॅप बिप केले असेल तर बर्थडे मध्ये. थँक्यू हो ना. बोला. हा, त्यांना thank you सर्वांना बोला. सर्वांना सर्वांना हां ओके. आता सर्वांना आपण थँक्यू. आता जेवायचं आपल्याला नाही. तुझ्या भला मोठा थँक्यू. हा, असं ना, असं, असं हा. की असं. कसं पण. असं. भला मोठा छोटे असेल तर असं, मोठे असेल तर असं. चला आमच्याकडून पण थँक्यू तुम्हाला सर्व. चला आता तर अजूनपर्यंत सर्वात छान बर्थडे जर झाला असेल आमच्या इकडे तर तो तुमच्या फॅमिलीचा झाला. म्हणजे ऑल टुगेदर सर्वांनी काय ना काय परफॉर्म केलं. अरे, अरे, तुझ्या आईला बोलवते. थांब, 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 थांब. काय झालं? थांब, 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 एक मिनिट. गिफ्ट राहिला काय? हे माझ्याकडून छोटीशी भेट वा, वा, हे useful आहे. बुकिंग करायला काय ते समजून जातो. हा बरोबर आणि आहे. एंट्री करायला सर्वांची. हे तुमच्या सुनबाईला. आणि ही छोटीशी भेट आहे माझ्याकडून. हा गोड बांधून घ्या. चालेल चालेल. अन्नपूर्णा. कारण आम्हाला जेवण वाढून तुम्ही सर्वांना जेवण शिकवून आणि वाढून. एकदम सुंदर आहे बघा. तुम्हाला पण सर्वांना दाखवूया. दाखव ना. दाखव दाखव. हे बघा हे मला हवंच होतं खरं सांगतो. अगरबत्तीचं. हा माझं काय झालं अगरबत्तीचं ते काळं झालंय तर मला नवीन घ्यायचं होतं तर तुम्ही दिला. हे बुक आणि दिलं त्यांनी अन्नपूर्ण- रजिस्टर एकदम ते पण पुढच्या इयरचं दिलं ऍडव्हान्स बुकिंग करायला. ठीक आहे. हे आणि एक आपल्या देवी माता पण दिलेली अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्ण म्हणजे जेवण शिकवून आणि काय ते समोर समोर आता जेवण आम्ही आता खाऊन पण हा. तसं अन्नाची पूर्तता होते. हा काय? हे बघ हे कोण आहे? अन्नपूर्णा. अन्नपूर्णा आहे ते ना. काकाच्या बर्थडेच्या निमित्ताने एक छोटीशी भेट. ओके गोड थँक्यू. मानून घे. हे बघ आता काय लिहिलं आहे? कोणतं इयर आहे? हा मग पुढची बुकिंग करून याच्यात लिहू. चला जेवायला जाऊया आपण. बुकिंग करा. संपलं. वरती पार्टी झाली आणि आता खाली जेवण वाढायचा कार्यक्रम आहे. इकडे काय आलूवडी बनवत आहे? आलूवडी आहे काय? एक कोंबडी वडी आहे. हा तिकडे आलू वडी. इकडे कोंबडी वडे आणि इकडे आलू वडे. इकडे आलू वडी. वा वा. तिकडे बघा चिकनचे थाली रेडी होते. चिकनची ग्रेव्ही नाही सर्व. होय. वा वा एकदम मस्त. आणि आज 4 चिकन थाली आहे आणि त्यासोबत तिकडे आपलं कॉम्प्लिमेंटरी असतो ते ऑमलेट सुद्धा बनते. वा वा एकदम छान. तू कुकरवर घे. हे बघा 5 ऑमलेट त्याबरोबर 5 चिकन थाली बरोबर. वा वा एकदम छान.